एआयएन न्यूज, शोध सत्याचा, वेध बातमीचा। वाशी येथे भाऊबीजेच्या दिवशी कुस्त्यांचा जंगी सामना संपन्न झाला। या कुस्ती स्पर्धेमध्ये एकूण 2,50,000 एवढी भरघोस रक्कम बक्षीस म्हणून वाटप करण्यात आली। दीपावलीच्या सणामध्ये भाऊबीजेच्या दिवशी वाशी येथे दरवर्षी कुस्त्यांचा मोठा जंगी आखाडा भरवला जातो। आजही येथील बुजुर्ग लोकांनी सुरू केलेली जुनी परंपरा जपलेली असून या दिवशी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शहरातून गावखेड्यामधून पहिलवान या आखाड्यामध्ये आपल्या ताकदीची व कुस्त्यांच्या डावपेचांचा चुनूक दाखवितात। मागच्या वर्षी कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे हा कुस्त्यांचा आखाडा रद्द करण्यात आला होता। यावर्षीही कोरोनाचा प्रभाव कमी झाला असला तरी कुस्त्यांचा आखाडा भरेल की नाही याबद्दल शासंकता होती। शेवटी येथील जय हनुमान मंडळाने यावर्षी कुस्तीचा आखाडा भरवण्याचा निर्णय घेतला। निर्णयानुसार शनिवारी भाऊबीजेच्या दिवशी वाशी येथे कुस्तीचा आखाडा संपन्न झाला। नेहमीप्रमाणेच महाराष्ट्रातील विविध शहरातील व गावातील पैलवानांनी या कुस्तीमध्ये सहभाग नोंदवला होता। या स्पर्धेसाठी मुख्य अतिथी म्हणून शिवसेना नेते प्रशांत चेडे, माजी नगराध्यक्ष नितीन चेडे, माजी नगराध्यक्ष नागनाथ नाईकवाडी, भारत मोळवणे, शिवाजी सांडसे, शिवसेना नेते बाबा घोलप व शिवाजी धुमाळ यांची उपस्थिती होती। या स्पर्धेमध्ये गट व वयानुसार रुपये 100 पासून ते 15,000 अशी एकूण 2,50,000 एवढ्या रकमेचे बक्षीस वाटप करण्यात आले। शेवटची 15,000 रुपयांची कुस्ती आगळगाव तालुका बारशी येथील मनोज माने व करमाळा तालुक्यात हर्षद जगदाळे यांच्यामध्ये लावण्यात आली होती। ही कुस्ती बराच वेळ चालली। ही कुस्ती होत असताना डाव प्रतिडाव व चुरस वाढत अनेक रोमांचक वळणे घेत प्रेक्षकांची उत्सुकता वाढवत अखेर अनिर्णित घोषित करण्यात आली। कुस्त्यांचे विविध डाव, पहिलवानांची चालाखी यांचे दर्शन प्रेक्षकांना पाहायला मिळाले। दोघेही पहिलवान मजबूत आणि डावपेच शिकलेले असल्याने या कुस्तीचा निर्णय होऊ शकला नाही। बक्षिसांची 15,000 रुपये रक्कम येथील माजी सरपंच सदाशिव जगताप, ज्येष्ठ पत्रकार बळीराम जगताप, निवृत्त ज्येष्ठ शिक्षक लिंबाजी नलवडे व बळीराम कवडे यांच्या हस्ते या दोघांमध्ये वाटून देण्यात आली। या कुस्त्यांसाठी पंच म्हणून जीवन कुंभार, सतीश कवडे, विकास मोळवणे, मधुकर कवडे व सदाशिव पवार यांनी काम पाहिले। कुस्त्यांच्या या दंगलीचा आखाडा पाहण्यासाठी शहरातील तसेच आजूबाजूच्या खेड्यातील लोकांनी मोठी गर्दी केली होती। शहाजी चेडे, एआयएन न्यूज, वाशी।